Hello students, let us start lesson number 2.5 A Heroine of the Sea. तर आता आपण त्याचं वॉर्मिंग अप बघूयात. चिट चॅट. क्वेश्चन नंबर 1. डू यू लाईक करेजियस ऑर कावडली पीपल? आता आपण अर्थ बघूया. करेजियस म्हणजे धाडसी आणि कावडली म्हणजे घाबरट. तर तुम्हाला कसे लोक आवडतात, घाबरट का धाडसी? क्वेश्चन 2. व्हाय डू यू लाईक करेजियस पीपल? आणि जर तुम्हाला करेजियस पीपल आवडत असतील तर का? क्वेश्चन 3. हाऊ कॅन वी बूस्ट आवर कॉन्फिडन्स अँड करेज? आणि थर्ड नंबरचा क्वेश्चनमध्ये आपल्याला असं विचारलं आहे की बूस्ट म्हणजे आपला कॉन्फिडन्स आणि करेज आपण कसं वाढवू? आपल्यात जर आत्मविश्वास कमी असेल तर आपण ते वाढवण्यासाठी काय करू, धाडस येण्यासाठी आपल्यात. क्वेश्चन 4. अकॉर्डिंग टू यू हू आर मोर करेजियस, मेन ऑर विमेन? आता करेजियस म्हणजे धाडसी, तर तुम्हाला काय वाटतं की पुरुष का महिला, कोण धाडसी असतं? क्वेश्चन 5. व्हॉट सिच्युएशन्स ऑर बॅकग्राऊंड प्रोव्हाइड अस करेज? आणि जर तुम्ही धाडसी असाल किंवा तुमच्याकडे धाडस आहे तर ते कशामुळे येतं, किंवा कोणती अशी परिस्थिती असते की त्याच्यामुळे आपल्यात धाडस येतं, असं विचारलेलं आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. रीड द नेम्स ऑफ द पार्ट्स ऑफ अ शिप अँड देअर डिस्क्रिप्शन अँड लेबल द डायग्राम ऑफ द शिप बिलो. इथं आपल्याला एक शिपचं पिक्चर दिलेलं आहे आणि तिथं आपल्याला त्याची नावं लिहायची आहेत त्या पार्ट्सची. तर पहिला आहे अँकर, अँड इन्व्हर्टेड टी शेप्ड स्ट्रक्चर ऑफ आयर्न टू होल्ड अ शिप ऑन द स्पॉट. एखादी शिप थांबवण्यासाठी हे अँकर, आपण त्याला मराठीत नांगर टाकणं असं म्हणतो, तो अँकर. बी, आपण आन्सर्स बघूया. तिथं आन्सर्स लिहिले आहेत. आता ए जिथं लिहिलेलं आहे तर एचा आन्सर आहे तिथं अँकर. बी, बीम, ब्रॉडेस्ट पार्ट ऑफ अ शिप साईड टू साईड. आता इथं आपल्याला वरच्या साईडला बी दिसतो. नंतर आहे सी, बो, फ्रंट पार्ट ऑफ अ शिप, की आपला फ्रंट पार्ट आहे तिथं शिपचा. डी, बिल्ज ऑर किल, बॉटम ऑफ अ शिप, म्हणजे आपण त्याला जहाजाचा तळ असं म्हणू शकतो, बॉटम. ई, ब्रिज ऑर कॉकपिट ऑर व्हील हाऊस, कंट्रोल केबिन ऑफ अ शिप, म्हणजे शिप जिथून कंट्रोल केली जाते ते केबिन. एफ, क्रोज नेस्ट, टॉप मोस्ट पार्ट ऑर पोस्ट ऑफ अ शिप फ्रॉम व्हेअर अ सेलर कॅन लुक आउट. आता एफ हा इथं दिसतोय आपल्याला, तर ह्याला काय म्हणतात, क्रोज नेस्ट. तर इथून काय काम होतं, तर सेलर कॅन लुक आउट, म्हणजे सेलर आजूबाजूची परिस्थिती तिथं चढून बघू शकतात. जी, हल, पोर्शन ऑफ द शिप सी अबव सी वॉटर लेवल, आणि जहाजाचा वरचा पार्ट की जो पाण्याच्या वरती असतो तो. नंतर आहे एच, पार्ट होल्स, स्मॉल विंडोज ऑन द साईड ऑफ अ शिप. तर इथं आपल्याला खिडक्यांसारखं काहीतरी दिसतंय, तर त्याला काय म्हणतात, पार्ट होल्स. आता आपण हा लेसन किंवा या लेसनमध्ये हिरोईन कोण आहे, ती पिक्चरमध्ये काम करणारी आहे का किंवा काय आहे तर ते बघूयात. पेज नंबर 46. Around the rocky coast of England stand many lonely lighthouses. Their lights, shining across the sea, warn sailors at night of dangerous rocks. When they see the lights, sailors take their ships far out to sea. But sometimes fierce storms drive ships on to the rocks. This is the story of a brave girl and of a shipwreck on the rocks one night in 1838. तर ही जी स्टोरी घडलेली आहे ती कधी घडलेली आहे, 1838मध्ये. आणि तेव्हा काय झालेलं आहे की आता आपल्याकडे खूप सारे मॉडर्न मीन्स ऑफ कम्युनिकेशन्स आहेत. म्हणजेच आपण कुठल्या प्रवासाला चाललेलो असू आणि एखादा रोड नाही सापडला तर आपण इंटरनेटच्या मदतीनं तो रोड सहज शोधू शकतो. पण आता ही गोष्ट 1838मध्ये घडली आहे, तर तेव्हा असं काही नव्हतं. पण समुद्रातून जाणाऱ्या जहाजांना मार्ग दिसावा, किंवा आता इथे पुढे खडक आहेत, समुद्रात पण खूप मोठे मोठे खडक असतात की ज्याला जहाज आपटू शकतं, नंतर मग जीवितहानी होऊ शकते. तर त्याच्यासाठी कुठलंही साधन नसताना तेव्हा म्हणजे कुठलंही मॉडर्न साधन नसताना तिथं लाईट हाऊस म्हणजे दीपगृह आपण मराठीत म्हणतो, तर ते त्या खलाशांना, त्या जहाजांना मार्ग दाखवायचं काम करत होतं. आणि या स्टोरीमध्ये असंच झालेलं आहे की या लाईट हाऊसमधले कोणते तरी कॅरेक्टर्स आहेत, ते पुढं बघूयात आपण, की त्यांनी शिपरेक म्हणजेच एखादं जहाज त्या खडकाला धडकून ते बिघडलेलं आहे किंवा त्याच्या जीवितहानी झालेली आहे, ते आपण पुढं बघूया.
Grace Darling was the daughter of a lighthouse keeper. She had lived all her life in lonely lighthouses, far away from towns and cities. There was not even a village near their home. Their nearest neighbors were many miles away. But Grace's father was a wise and educated man who brought up his children very carefully. Grace and her brothers and sisters were all taught to read and write. Their father also taught them to be honest and brave and unselfish. आता आपण या स्टोरीमधलं पहिलं कॅरेक्टर बघणार आहे ग्रेस डार्लिंग. तर ती कुणाची मुलगी होती की लाईट हाऊस कीपरची. तर त्यांचं नाव आहे विल्यम. तिच्या पप्पांचं नाव आहे विल्यम. तर लाईट हाऊस कीपर म्हणजे त्या दीपगृहात काम करणारा एक माणूस होता, त्यांची ती मुलगी होती. आणि हे जे लाईट हाऊसेस असायचे तर ते खूप टाऊनपासून म्हणजे छोट्या शहरापासून किंवा गावापासून सुद्धा खूप एका साईडला असायचे. आणि त्यांचे जवळचे शेजारी जरी म्हटलं तरी ते खूप किलोमीटर अशा असायचे की म्हणजेच त्यांच्या आसपास कुठलीही वस्ती असायची नाही. मग तर स्कूल तर असणारच नाही आहे, तरी पण त्या ग्रेसचे जे फादर होते ते कसे होते, वाईज आणि एज्युकेटेड. ते स्वतः पण शिकलेले होते, त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्या मुलांना लिहायला आणि वाचायला शिकवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी काय केलं आहे, त्यांच्या मुलांच्यात ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिकपणा, ब्रेव म्हणजे धाडस आणि अनसेल्फिश म्हणजे फक्त स्वार्थीपणा नाही, स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांचा पण विचार करायची शिकवण त्यांना दिली होती. When Grace was 10 years old, the family went to live in the Longstone Lighthouse. Their new home was on some wild islands near the east coast of England. The Darling children grew up here. When they were older, they left their lonely home one by one and found work in the cities. At last, all of them had left the lighthouse, except Grace, who stayed at home to help her mother and father. She had not grown very tall. She was only a little woman, not at all like her father, who was more than 6 feet tall. आता आपल्याला इथं ग्रेसविषयी थोडीशी माहिती सांगितली आहे की ती जेव्हा 10 वर्षांची झाली तेव्हा ते लॉंगस्टन लाईट हाऊसमध्ये राहायला गेलेले आहेत. आणि त्यांचं ते आयलंड कुठं होतं, नियर द ईस्ट कोस्ट म्हणजे इंग्लंडच्या पूर्व किनाऱ्याच्या जवळ होतं. आणि त्या ग्रेसचे भाऊ बहीण होते ते सगळे त्यांचं तिथलं शिक्षण पूर्ण झालं की ते बाहेर पडलेले आहेत तिथून. पण ग्रेस गेलेली नाही आहे का, तर तिला तिच्या आईवडिलांना मदत करायची होती. आणि तिचे जे वडील होते विल्यम ते कसे होते, मोर दॅन 6 फीट टॉल म्हणजे ते 6 फुटापेक्षा जास्त उंच होते. पण ग्रेस काय एवढी उंच नव्हती. शी वॉज ओनली अ लिटिल वुमन. ती त्यांच्या एवढी उंच नव्हती तर छोटीच होती उंचीनं. ऑन द नाईट ऑफ सप्टेंबर 6th, 1838, a terrible storm was blowing. Grace was used to storms. She herself was warm and safe in the big lighthouse, but she was always unhappy about the poor sailors who were at sea in the storm. आता आपण ही स्टोरी 1838मध्ये घडली असं म्हटलं आहे, पण ते तारीख पण आपल्याला सांगितली आहे की 6 सप्टेंबर 1838ला काय झालेलं आहे, टेरिबल स्टॉर्म म्हणजे खूप भयानक तीव्र असं स्टॉर्म म्हणजे वादळ आलेलं आहे समुद्रामध्ये. आणि आता ग्रेस तर तिथंच राहते तर तिला सवय होती, यूज टू स्टॉर्म्स म्हणजे तिला अशा वादळांची सवय होती. पण अशा वादळामध्ये जे खलाशी सेलर्स जहाज घेऊन आलेले असायचे त्यांच्याबद्दल तिला खूप वाईट वाटायचं. शी डिड नॉट नो दॅट अ टेरिबल थिंग वॉज हॅपनिंग दॅट नाईट. That night a ship was wrecked upon the rocks. Grace and her parents did not hear the sound of the crash. The noise of the wind and the waves was too loud. They could not hear anything else. But a ship called the Forfarshire had hit the rocks a mile away from the lighthouse. Most of the passengers were drowned, but 9 men and women were able to climb onto a rock. The wind nearly blew them into the sea. आता इथं काय झालेलं आहे त्या रात्री की इतकं मोठं वादळ आलं होतं त्या समुद्रामध्ये की तिथे एक जहाज जी आहे ती काय झालेली आहे, रेक्ट म्हणजे त्या जहाजाचं नुकसान झालेलं आहे. आणि बरीचशी लोकं काय झालेली आहेत तिथं त्या समुद्रामध्ये बुडालेली आहेत. आणि जी कोणी वाचली होती माणसं तर ती मदतीसाठी ओरडत होती. पण त्या स्टॉर्मच्या आवाजामुळे, त्या वादळामुळे या लाईट हाऊसमधल्या लोकांना त्यांचा आवाज गेलेला नाही. पण जे वाचलेत लोक ते कसे वाचलेत, दे वेअर एबल टू क्लाइंब ऑन टू द रॉक. ते का
खडकाला धरून थांबलेले आहेत. आता आपण पेज नंबर 47 बघूया. As they clung to the bare rock, in the distance they saw the warm light of the lighthouse. But of course their shouts and screams were not heard. All night they clung there in the storm. आणि त्या स्टॉर्ममुळं त्यांना लाईट हाऊस दिसलेला आहे आणि म्हणून ते मदतीसाठी ओरडत होते, पण तिथल्या लोकांना आवाज गेलेला नाही. मग ती अख्खी रात्र तिथंच होते त्या खडकाला धरून. Next morning at 6 o'clock, Grace was dressing. She looked out of her window and saw the storm was still blowing. Suddenly she stopped. Wasn't there something on the distant rocks? Calling her father, she looked again. Yes, there were certainly people clinging on to the rocks, but they were half under the sea. आणि आता दुसऱ्या दिवशी 6 वाजता जेव्हा ग्रेस आवरत होती तेव्हा तिनं खिडकीच्या बाहेर बघितलं तरी दिसलेलं आहे आणि तिनं तिच्या वडिलांना हाक मारलेली आहे. आणि तिला कोण दिसलेलं आहे तिथं की तिथल्या खडकांना धरून माणसं थांबलेली आहेत, पण ती अगदी वरती खडकांवर होती का तर नाहीत. हाफ अंडर द सी म्हणजे ती अर्धी, म्हणजे त्यांचं अर्ध शरीर त्यांचं पाण्यातच होतं, फक्त त्यांनी खडकाला धरून ठेवल्यामुळे तेवढंच त्या ग्रेसला दिसत होतं. वी मस्ट रेस्क्यू देम बिफोर दे आर ड्राउंड, क्राईड ग्रेस. वी मस्ट डू समथिंग. विल यू एव्हर स्लीप अगेन फादर इफ दे डाय. आणि आता रेस्क्यू म्हणजे सुटका करणे. ती म्हणते आपण या लोकांची सुटका केलीच पाहिजेत आणि आपण काहीच नाही केलं तर खरंच तुम्हाला पप्पा झोप येईल का? आपल्यामुळं आपण त्यांना मदत करू शकलो नाही आणि मग ते मरतील, मग तुम्हाला खरंच झोप येईल का असं झाल्यावर? विलियम डार्लिंग वॉज अ ब्रेव्ह ओल्ड मॅन बट ही शूक हिज हेड. इट इज होपलेस ही सेड. वी कॅन डू नथिंग. हाऊ कॅन आय रो अ बोट बाय मायसेल्फ थ्रू दीज वेव्स इफ ओनली हॅड अनादर मॅन हिअर टू हेल्प मी. आणि आता ते विलियम डार्लिंग ब्रेव होते आणि ओल्ड पण होते, ते वृद्ध झाले होते. मग ते काय म्हणतात, अजून कोणीतरी माझ्याबरोबर पुरुष असा माणूस असता तर मी नक्कीच बोट चालवली असती, पण या वादळात मी एकट्यानं बोट चालवणं अशक्य आहे. आय कॅन हेल्प यू फादर, क्राईड ग्रेस. आय कॅन रो अ बोट ॲज वेल ॲज एनी मॅन, कांट आय? आय एम स्मॉल बट आय एम स्ट्रॉंग. यू अँड आय हॅव ऑफन रोड टुगेदर. वी कॅन रीच दोज अनफॉर्च्युनेट पीपल. तर ती जी ग्रेस आहे तर ती काय हार मानत नाही आहे. ती काय म्हणते की मी जरी लहान असले, म्हणजे तुमच्या एवढी उंच ताकदवान जरी नसले तरी आपण दोघांनी बऱ्याच वेळेला बोट चालवलेली आहे आणि मी आता पण चालवू शकते. आपण नक्कीच या अनफॉर्च्युनेट म्हणजे या अभागी लोकांची मदत केली पाहिजे. मिसेस डार्लिंग वॉज विथ हर हजबंड अँड डॉटर ॲट द विंडो. नो नो, शी एक्सक्लेम्ड. हाऊ विल इट हेल्प दोज पुअर पीपल इफ यू आर ड्राउंड? You cannot row in this storm. Do not try. A girl like you, Grace, cannot do a man's job. Let us pray for them, husband. God will help them perhaps, but we cannot. तर तिची जी आई असते मिसेस डार्लिंग, तर त्या विरोध करतायत. त्या म्हणतात अगं ग्रेस, तुझ्यासारख्या मुलीनं असा पुरुषांचा जॉब करणं, म्हणजे त्यांना असं म्हणायचं या स्टॉर्ममध्ये ती बोट चालवायला ग्रेससारखी नाजूक मुलगी तिला ते जमणार नाही आहे, म्हणून त्या घाबरत आहेत. आणि त्या काय म्हणत आहेत की आपण त्यांना वाचवू शकत नाही, तुम्ही जर बुडाला तर त्यांना कोण वाचवणार आहे, त्याच्यापेक्षा आपण देवाला प्रार्थना करूया, आता देवच त्यांना वाचवेल. ग्रेस वॉज डिटरमाइंड. हाऊ एव्हर शी आर्ग्यूड अंटिल ॲट लास्ट हर फादर अग्रीड. पुअर मिसेस डार्लिंग विथ अ हेवी हार्ट हेल्प देम टू गेट द बोट आउट. शी वॉच्ड अँड प्रेड ॲज दे सेट ऑफ. सेट ऑफ म्हणजे काय की त्यांनी प्रवासाला सुरुवात केलेली आहे. डिटरमाइंड म्हणजे निश्चयी. ती ग्रेस होती तर तिनं निश्चय केला होता की नाही मला ह्यांना हेल्प करायचीच आहे, म्हणून तिनं तिचे वडील ॲग्री होईपर्यंत, सहमत होईपर्यंत त्यांना सांगितलं की नाही आपण जाऊयाच. मग शेवटी मिसेस डार्लिंग विथ अ हेवी हार्ट म्हणजे अगदी जड मनानं, त्यांची इच्छा नसताना त्यांनी परमिशन दिलेली आहे आणि ती आता प्रार्थना करते सगळ्यांसाठी. Anyone who has seen a storm at sea can imagine that journey. The boat went up and down over waves as high as hills. Sometimes it stood on one end, sometimes on the other end. It went up to the top of a wave and then down into a great valley between the waves. Every time they went down, the boat nearly went under the water. आणि आता
आपण सगळ्यांनी समुद्र बघितला आहे किंवा पिक्चरमध्ये पण आपण बोट कशा जातात, जहाज कसे जातात बघितले. पण आता या समुद्रामध्ये खूप मोठं वादळ पण होतं, तर तेवढ्याच मोठ्या तिथं लाटा पण होत्या. मग त्या लाटांवरती ह्यांची बोट कधी कधी इतकी उंच जायची की अगदी टेकडीवर गेल्यासारखी किंवा त्या उंचीपर्यंत जायची. आणि जेव्हा लाटा खाली यायच्या तर ते असं वाटायचं की एखाद्या दरीत चाललेत, म्हणजे एवढ्या खोल ते वरती खाली त्या लाटांमुळे होत होते. But little by little, pulling with all their strength on the oars, they came nearer the rock. The wind and the rain were so strong that Grace could not see the oars. म्हणजे काय? अ पोल विथ अ फ्लॅट ब्लेड, की आपण बोटी वल्हवणे म्हणतात त्याला, की बोट पुढे मागे जाण्यासाठी जे वापरतात त्यांना ओर्स म्हणतात. आता त्यांनी तरीसुद्धा त्यांच्या सर्व स्ट्रेंथनं, त्यांची सर्व शक्ती वापरून त्यांनी काय केलेलं आहे, ती बोट तशीच वल्हवत नेलेली आहे. कुठं? त्या रॉकच्या जवळ. आणि त्या दिवशी वारं, ते स्टॉर्म इतकं होतं आणि पाऊस पण इतका होता की ती माणसं त्यांना दिसत नव्हती. आता पुढं काय झालं आपण पेज नंबर 48वर बघूया. Men and women clinging to the rocks. She only heard their cries for help. She needed all her strength to hold on to the oar, which was bigger than herself. आणि आता तिला फक्त त्यांचे आवाज येत नव्हते, ती लोकं तिला दिसत नव्हती, पण तरीसुद्धा तिला त्यांना हेल्प करायची होती म्हणून ती कशाचीही पर्वा करत नव्हती. कशाची म्हणजेच काय, की ते जे ओवर होते, ते जे साधन होतं बोट पुढे मागं करण्याचं, तर ते त्या ग्रेसपेक्षा मोठं होतं. तरीसुद्धा ग्रेसनं आपले प्रयत्न सोडलेले नाही आहेत. ती तसंच ती बोट चालवत होती पुढं, ती आणि तिचे वडील. At last they came close to the rocks. William Darling was able to jump onto the rocks, while Grace all alone held the two men into the boat. The two sailors from the wrecked ship were able to row. They helped the Darlings during the long journey back to the lighthouse. Then Grace and the three women got out. Old William Darling and the two sailors rowed back across the dangerous sea to rescue the four men still on the rock. आणि अशा रीतीनं आता ते रॉकपर्यंत गेलेले आहेत आणि तिच्या पप्पांनी काय केलेलं आहे, त्या रॉकवर उडी मारलेली आहे तिथल्या लोकांना त्यांच्या बोटीमध्ये घ्यायला. आणि त्यानं 2 माणसांना तिथलं घेतलेलं आहे. मग आता ते 2 माणसं ग्रेसच्या मदतीला आलेले आहेत. मग असं करत करत सगळेच त्या डेंजरस सिच्युएशनमधून बाहेर पडून आता लाईट हाऊसमध्ये आलेले आहेत. ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाईम टू रेस्ट नाव. All that day she was busy helping her mother to warm and feed the rescued passengers. After several days, these passengers were able to return to their homes in England. They told the story of the brave girl and her father to their families and friends. Suddenly, Grace Darling and her father were famous. The story of their heroism was told in the newspapers. Money was raised to help all the lighthouse keepers in their dangerous, lonely lives. Grace and her father were given a special reward for their heroism. Poor Grace did not live long after the rescue. She died at the age of 27, but she is still remembered for her unselfish courage. She risked her own life for others. आणि आता अशा रीतीनं ग्रेसनं तिथं जे सगळे पॅसेंजर जे अडकले होते त्यांची सुटका केलेली आहे. आणि म्हणून ती घरी आली तर फ्री बसली आहे का? नाही. तर त्या प्रवाशांची काळजी घेणं, त्यांना जेवण देणं किंवा बाकीची काळजी घेणं ही तिच्या आईच्याबरोबर तीही करत होती. आणि थोड्या दिवसाने हे पॅसेंजर्स जेव्हा त्यांच्या घरी इंग्लंडला गेलेले आहेत तेव्हा त्यांनी ही स्टोरी, की त्यांना कसं वाचवलं, कशी काळजी घेतली गेली, हे सगळं त्यांनी त्यांच्या फॅमिलीजला, कुटुंबियांना आणि मित्रमैत्रिणींना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हे विल्यम फॅमिली कशी झालेली आहे, खूप फेमस झालेली आहे. आणि त्यांचं जे हिरोइझम होतं, म्हणजे त्यांनी हे चांगलं काम केलं होतं, तर ते न्यूजपेपरमध्ये पण छापून आलं होतं. आणि मनी वॉज रेज्ड, म्हणजे पैशांची मदत पण आता या लाईट हाऊस कीपर्स जे बाकीचे पण होते, की खरंच त्यांचं जीवन कसं असतं हे सगळ्यांना आता या डार्लिंग्समुळं कळलेलं आहे, या फॅमिलीमुळे. मग त्यांना पैशाची मदत दिली जात होती तेव्हा या घटनेनंतर. आणि ग्रेस आणि तिच्या पप्पांना पण एक स्पेशल रिवॉर्ड, एक स्पेशल बक्षीस दिलं गेलं त्यांच्या कार्यासाठी. पण याच्यानंतर ग्रेस काही जास्त दिवस जगली नाही. ती जेव्हा 27 वर्षांची झाली तेव्हा तिची डेथ झाली. पण आजही तिला आठवलं जातं. कशासाठी? की तिनं तिच्या जीवाची पर्वा न करता, की आपल्याला बोट चालवता येईल का, एवढं मोठं स्टॉर्म आहे
आपली आई ही नाही म्हणते आपल्याला, पण तिला एकच डोक्यात होतं की आपल्याला या पॅसेंजरला वाचवायचं. तर तिनं असं दुसऱ्यांच्या लाईफ तिनं वाचवलेलं आहे त्यांचा विचार करून. त्याच्यामुळे ती आजही तिचं नाव घेतलं जातं, तिला आठवलं जातं. आता आपण वर्कशॉप बघूयात, पेज नंबर 49. फाइंड फ्रॉम द स्टोरी द अँटोनिम्स ऑफ. इथं काही वर्ड्स दिलेले आहेत, तर त्याचे अँटोनिम्स म्हणजे अपोजिट वर्ड्स शोधायचे आहेत. क्वेश्चन 2, पिक आउट वर्ड्स फ्रॉम द स्टोरी, मेक अ लिस्ट ऑफ 8 वर्ड्स रिलेटेड टू सी ट्रॅव्हल. आता या लेसनमधून आपल्याला सी ट्रॅव्हल म्हणजे समुद्र प्रवास, तर त्याच्याशी रिलेटेड कुठले वर्ड्स आहेत तर ते 8 लिहायचेत. क्वेश्चन 3, राईट एनी 2 डायलॉग्स फ्रॉम द स्टोरी विच प्रूव्ह द फॉलोइंग. आता आपल्याला पहिल्यांदा दिलेलं आहे, ग्रेस डार्लिंग वॉज सेल्फलेस अँड ब्रेव, की ग्रेस निस्वार्थी होती. सेल्फलेस म्हणजे काय, निस्वार्थी आणि शूर होती. हे कशावरून कळतं. नंतर आहे, विलियम डार्लिंग वॉज अनविलिंग टू टेक अ रिस्क, की तिचे जे पप्पा होते ते अनविलिंग म्हणजे त्यांना जायचं नव्हतं त्या प्रवासाला. तर कशावरून कळतं आपल्याला. मिसेस डार्लिंग डिस्करेज देम फ्रॉम ट्राईंग टू रेस्क्यू, तर ज्या मिसेस डार्लिंग होत्या त्यांना जाऊ नये म्हणून म्हणजे कुठल्या डायलॉगमधून आपल्याला कळतं आहे तर ते लिहायचेत. क्वेश्चन 4, आन्सर इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. ए, शी स्टेड बॅक होम विथ हर पॅरेंट्स हू, म्हणजे कोण राहिलं होतं पप्पांबरोबर, तिच्या फॅमिलीबरोबर म्हणजे मम्मी पप्पांबरोबर मागे त्यांना मदत करायला. नेक्स्ट, अ शिप वॉज रेक्ड दॅट नाईट व्हाय, आणि त्या शिपचं जे नुकसान झालेलं आहे, ती शिप धडकलेली आहे, तर ती का धडकली आहे. सी, 9 मेन अँड विमेन डिड नॉट ड्रॉन व्हाय नॉट, आणि 9 मेन म्हणजे ती जे पॅसेंजर वाचलेले होते ते कशामुळे वाचलेले आहेत, ते बुडाले का नाही आहेत. ड्राउन म्हणजे काय, बुडाले. ग्रेस सेड शी वूड हेल्प हर फादर टू रेस्क्यू हाऊ, आणि ग्रेस सांगितलेलं आहे तिच्या वडिलांनी की आपण वाचवू त्यांना, तर कसं वाचवलेलं आहे. युझिंग ऑल देअर स्ट्रेंथ टू रो दे केम देअर व्हेअर, आणि आता इथं त्यांनी बोट आता घेतलेली आहे चालवायला, ते समुद्रात गेलेले आहेत, मग ते कुठं पोचलेले आहेत ते लिहायचं आहे. क्वेश्चन 5, हाऊ कॅन यू ॲज अ यंग स्टुडंट हेल्प पीपल इन अ टेरिबल रोड ॲक्सिडेंट, राईट 5 टाईप्स ऑफ ॲक्शन यू कॅन टेक. आता इथं आपल्याला असं सांगितलं आहे की तुम्ही जर जात असाल एखाद्या रोडवरून आणि तिथे एखादा टेरिबल रोड म्हणजे खूप भयानक ॲक्सिडेंट झालेला आहे, तर तिथं तुम्ही काय कराल, मदत कराल, तर कशी मदत कराल, तर ते 5 पॉईंट्स इथं द्यायचे आहेत. आता पेज नंबर 50 बघूया. तर इथं पण एक चार्ट दिलेला आहे, हाऊ विल यू हेल्प द पीपल हू मीट विथ ॲन ॲक्सिडेंट. तर आपण मागे जे पॉईंट्स दिलेले आहेत तेच इथं कॉपी करायचे. क्वेश्चन 6, थिंग्स टू डू. फर्स्ट, डिस्क्राईब द लाईफ ऑफ अ फॅमिली हू लिव्ज इन लाईट हाऊसेस. आता इथं आपल्याला लाईट हाऊसेसमध्ये लोक कसे राहतात तर त्यांची लाईफ आपल्याला डिस्क्राईब करायची. क्वेश्चन 2, रिराईट स्टोरी इन युअर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन्स. म्हणजे ही जी स्टोरी आपण बघितलं, मी आत्ता मराठीत एक्सप्लेनेशन दिलं, तर तेच तुम्ही तुमची जर मातृभाषा मराठी असेल तर मराठीत लिहा. पुढे आन्सर मी त्याचं दिलेलं आहे. क्वेश्चन 7, डिस्कस इन ग्रुप्स अँड राईट अबाउट द लाईफ ऑफ ग्रेस युजिंग फॉलोइंग गाईडलाईन्स. आता इथं ग्रेस लाईफ, तर तिच्या लाईफमधले काही पॉईंट्स दिलेले आहेत, तर हे पॉईंट्स वापरून तुम्हाला परत एक स्टोरी लिहायची आहे ग्रेसचीच. आपण ते पॉईंट्स बघूयात. सपोर्ट फ्रॉम पॅरेंट्स, म्हणजे तिच्या पॅरेंट्सचा सपोर्ट कुठं मिळाला, कसा मिळाला ते. प्लेस ऑफ लिव्हिंग, ती कुठे राहत होती. हर एज्युकेशन, म्हणजे तिचं एज्युकेशन कसं झालं. द चॅलेंजेस शी हॅड इन द लाईट हाऊस, म्हणजे त्या लाईट हाऊसमध्ये तिला कसं राहायला लागलं, कसं ॲडजस्ट करायला लागलं ते. हर अनसेल्फिशनेस, म्हणजे तिचा निस्वार्थीपणा. हाऊ शी फायनली रिवॉर्डेड, की तिला बक्षीस कसं मिळालं किंवा तिची शेवटी तिला कसं तिचं अभिनंदन केलं गेलं ते लिहायचं आहे. हर ब्रेव्हरी ॲक्ट, तर कुठला ब्रेव्हरी ॲक्ट होता की तिनं असं कुठलं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काम केलं आहे ते. हर हेल्पिंग नेचर, आणि तिचा दुसऱ्यांना मदत करण्याचा स्वभाव. हे सगळे पॉईंट्स तुम्ही डिस्कस करायचे आणि लिहायचे. ह्याचा आन्सर पण मी दिलेला आहे. क्वेश्चन 8, इमॅजिन यू हॅव रेड इन द न्यूज अबाउट हाऊ ग्रेस डार्लिंग्स करेज सेव्ड सम शिपरेक्ड पीपल. राईट अ लेटर ऑफ कॉंग्रॅच्युलेशन्स टू हर अँड हर फॅमिली फॉर द ब्रेव्ह ह्युमन ॲक्ट. आणि आता इथं या क्वेश्चनमध्ये तुम्हाला असं इमॅजिन करायचं आहे की ही ग्रेस डार्लिंगची जी स्टोरी आहे
तर ती तुम्ही न्यूजपेपरमध्ये वाचलेली आहे आणि तिचं अभिनंदन करण्यासाठी तुम्ही तिला पत्र लिहिताय. आता लँग्वेज स्टडी बघूयात आपण. चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग फ्रॉम द अल्टरनेटिव्ह. इथं तुम्हाला काही क्वेश्चन टॅग्स दिलेले आहेत, तर ते कुठले क्वेश्चन टॅग त्या वाक्यामध्ये वाक्याशी मॅच करतात, कोणतं क्वेश्चन टॅग बरोबर आहे ते लिहायचे. तर त्याच्या अगोदर आपण क्वेश्चन टॅग बघूयात. क्वेश्चन टॅग किंवा टॅग क्वेश्चन काय असतं की इट इज यूज टू कन्फर्म इन्फॉर्मेशन, की आपण कन्फर्म करतो की ती इन्फॉर्मेशन खरी आहे का, बरोबर आहे का. आणि अजून काय असतं त्याच्यात की जर मेन क्लॉज इज अफर्मेटिव्ह, म्हणजे जर आपल्याला दिलेलं सेंटेन्स जे आहे, क्लॉज आहे, ते जर अफर्मेटिव्ह असेल, थोडक्यात आपण म्हणू शकतो की ते निगेटिव्ह नाही आहे, म्हणजे त्याच्यात नॉट नाही आहे, तर त्याचं टॅग निगेटिव्ह येतं. आणि आपला क्लॉज जर निगेटिव्ह असेल, म्हणजे त्याच्यात नॉट असेल, ही सोपी युक्ती आहे. जर नॉट असेल तर ते निगेटिव्ह असतं, मग आपला क्वेश्चन टॅग अफर्मेटिव्ह येणार आहे. आता आपण पहिला बघूया. शी वॉज ओनली अ लिटल वुमन. आता ही क्लॉज आपलं अफर्मेटिव्ह आहे, म्हणून आपला टॅग निगेटिव्ह येणार आहे. मग काय येणार आहे? वॉजंट शी. नंतर आहे ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाईम टू रेस्ट. आता इथं हे आपलं क्लॉज निगेटिव्ह आहे, म्हणून आपलं आन्सर काय येणार आहे? अफर्मेटिव्ह, म्हणजेच काय येणार आहे? डिड शी. नंतर शी रिस्क हर ओन लाईफ. आता हे पण अफर्मेटिव्ह आहे, म्हणून आपलं आन्सर काय येणार आहे? डिडंट शी, निगेटिव्ह येणार आहे. नंतर आहे बी, चूज द प्रॉपर मॉडल टू फिल इन द गॅप. आता इथं काही सेंटेन्सेस दिलेले आहेत, तर त्याच्यात मॉडल ऑक्झिलरीज आपण म्हणू शकतो, त्या कोणत्या येतील ते लिहायचं आहे. नंतर आहे सी, मॅच द सेंटेन्सेस विथ देअर टाईप्स. आता तुम्हाला सेंटेन्सचे टाईप माहिती असतील, कोणते असतात ते? असर्टिव्ह म्हणजे आपण त्याला स्टेटमेंट म्हणतो. एक्सक्लेमेटरी म्हणजे मराठीत आपण त्याला उद्गार, की ज्याच्यात सडन फिलिंग्स किंवा सडन इमोशन्स एक्सप्रेस केलेले असतात, त्याला एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणतात. इंट्रोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. आणि 4th नंबर आहे इम्पॅरेटिव्ह. तर इम्पॅरेटिव्हमध्ये 2 प्रकार असतात, एक असतं ऑर्डर आणि एक असते रिक्वेस्ट. तर आपण पहिलं सेंटेन्स बघितलं, डू नॉट ट्राय, तर ही ऑर्डर आहे, म्हणजेच हे कोणतं आहे? इम्पॅरेटिव्ह. नंतर आहे विल यू एवर स्लीप अगेन, हा क्वेश्चन आहे, म्हणून हे आहे इंट्रोगेटिव्ह. सी, ग्रेस डिड नॉट हॅव एनी टाईम टू रेस्ट नाऊ, हे फक्त एक स्टेटमेंट आहे, म्हणून हे असर्टिव्ह आहे. नो नो शी एक्सक्लेम्ड, तर इथं एक्सक्लेमेटरी मार्क पण आहे आणि त्याच्यात सडन फिलिंग सांगितलेली आहे, म्हणून ते वाक्य एक्सक्लेमेटरी आहे. तर हे आन्सर्स मी आत्ता तुम्हाला ओरली एक्सप्लेन केलेले आहेत, पण पुढं त्याचे रायटिंगमध्ये पण तुम्हाला आन्सर्स मी दिलेले आहेत. आणि इथं हे मराठी स्टोरी सांगताना तुम्हाला असं अजून वाटलं कोणते पॉईंट्स राहिले, तर तुम्ही तिथं त्याच्यात ॲड करू शकता. ही लँग्वेज स्टडी आहे आणि हे लेटर आहे. तर अशा प्रकारे आपण हा लेसन बघितलेला आहे आणि त्याची एक्झरसाइज पण सोडवलेली आहे. तर हा लेसन पुन्हा पुन्हा ऐका आणि त्याची एक्झरसाइज कॉपी करा. थँक्यू.